आज आपण अगदी सोपे असे गव्हाच्या पिठाचे मसाला नूडल्स बनवूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेलं आहे। हे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। यामध्ये थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊ। यामध्ये थोडं पाणी टाकून पोळीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे। पीठ मळून झालेलं आहे। यावरती 1 टीस्पून तेल लावून मळून घेऊ। नूडल्स करायची अगदी सोपी पद्धत मी इथे वापरलेली आहे, ती म्हणजे चकली पात्रामधून हे नूडल्स करायचे आहेत। यासाठी ही मीडियम साईजच्या शेवची प्लेट घेतलेली आहे। यापेक्षा बारीक प्लेट घेतली तर त्यामधून नूडल्स बाहेर येणार नाहीत आणि थोडी जाड प्लेट घेतली तर नूडल्स जाड होतील आणि थोडेसे कच्चे लागतील। पिठाचा गोळा घेऊन त्यावरती थोडंसं तेल लावून हे पीठ चकली पात्रामध्ये भरून घ्यायचं आहे। यामध्ये मी हे पूर्ण पीठ भरत आहे, पण नूडल्स बनवताना प्रेशर थोडं जास्त द्यावं लागतं, म्हणून तुम्ही अर्ध पीठ भरलं तरी चालेल। फक्त एवढंच की तुम्हाला हे पीठ 2 वेळेला भरावं लागेल। हे मी 1.5 लिटर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। आता यामध्ये 1 चमचाभर मीठ आणि 2 चमचे तेल टाकून घेऊ। हे छान मिक्स करून घेऊ आणि पाण्याला 1 उकळी येऊ देऊ। पाणी उकळायला चालू झालेलं आहे। आता यामध्ये आपण नूडल्स टाकू। पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करून नूडल्स टाकायचे आहेत। बोटांना थोडंसं तेल लावून नूडल्स हलक्या हाताने तोडून पाण्यामध्ये सोडायचे आहेत। हे नूडल्स डायरेक्ट उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत। जर अगोदर करून ठेवले तर ते एकमेकांना चिटकतील। तुम्हाला जेवढे लांब नूडल्स हवे असतील तेवढे लांब तुम्ही करू शकता। एकदम फ्रेश नूडल्स अगदी पटकन घरच्या घरी बनवू शकतो आणि महत्त्वाचे म्हणजे हे गव्हाच्या पिठाचे आहेत, त्यामुळे हे हेल्दी पण आहेत। चकली पात्रामध्ये शेवटी असं थोडंसं पीठ राहतं, ते काढून परत त्याचा गोळा करून चकली पात्रामध्ये भरून घेऊ। चकली पात्रामध्ये अजून थोडंसं पीठ शिल्लक राहतच, त्याचे आपण हाताने नूडल्स करून टाकून देऊ। सर्व नूडल्स करून झालेले आहेत। गॅसचा फ्लेम हाय करून 1 उकळी आली की गॅस बंद करून हे नूडल्स काढून घेऊ। एका टोपल्यामध्ये 1.5 लिटर साधं पाणी घेतलेलं आहे। त्यामध्ये 1 टीस्पून तेल टाकून नूडल्स त्यामध्ये काढून घेऊ। नूडल्स साध्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे एकमेकांना चिटकणार नाही आणि थंडही लवकर होतील। साध्या पाण्यामध्ये नूडल्स साधारणतः 1 मिनिट ठेवायचे आहेत। नूडल्स थंड झालेले आहेत। आता हे चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे यातलं पाणी सर्व निघून जाईल। आता हे नूडल्स मसाला नूडल्ससाठी तयार आहेत। पॅन गरम झालेला आहे। यामध्ये 3 टेबलस्पून तेल,
आता यामध्ये अर्धा कप थोडासा लांब चिरलेला कांदा, कांदा थोडासा गुलाबी झाला की त्यामध्ये 1.5 कप थोडासा लांब चिरलेला पत्ता गोबी, अर्धा कप लांब चिरलेला गाजर टाकून मिक्स करून गाजर नरम होईपर्यंत परतून घेऊ। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या टाकू शकता। आता यामध्ये पाव कप थोडासा लांब चिरलेला सिमला मिरची टाकून परतवून घेऊ। सिमला मिरची व्हायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे सिमला मिरची लास्टला टाकायची आहे। भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत। आता यामध्ये चिंग्स हक्का नूडल्स मसाल्याचा 20 ग्रामचा सॅशे टाकत आहे। मसाला मिक्स करून यामध्ये 1 टेबलस्पून रेड चिली सॉस आणि अर्धा टेबलस्पून सोया सॉस टाकून मिक्स करून घेऊ। मसाल्यामध्ये मीठ असल्यामुळे वेगळे टाकायची गरज नाही। एवढ्या नूडल्ससाठी 20 ग्राम मसाला अगदी परफेक्ट आहे। आता यामध्ये नूडल्स टाकून मिक्स करून घेऊ। हे नूडल्स गव्हाच्या पिठाचे केल्यामुळे बिलकुल ड्राय लागत नाहीत। आपले हे होममेड मसाला नूडल्स तयार आहेत। तुम्ही हे मसाला नूडल्स नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।